आपल्याला काय मूर्ख म्हणजे किती काय खूप होती आपल्याला काय बघितलं आपल्याला काय मूर्ख म्हणजे किती काय नाही काय होतो एपीएल आणि विश्वास होतो बीपीएल आपल्याला काय मूर्ख म्हणजे किती काय हे मग संताल समाजाचे मित्र होतो आता मूर्ख करायला या संताल हुकूम करा संताल स्कूल बंद हा कधी स्कूल बंद हा ya un di documentar con un hace documentar con un yang mana pakai kita ya kan memang dia mau itu bagi kita kepada itu itu dua हम दोनों ना कोई कुल नहीं ये है क्या कोई मना तो मामा बोले ना क्या सिखाया ya मैडम साइड बेटा बिदू दूल्हे को दूल्हे बेटे का बेटा बोलता दूल्हे ओला को यार बेटे का आये बाबा दूल्हे इसे ओली मोटा बेटा यानी दूल्हे मर चुके सेटा बोलता बुरो तू भी को